Hello friends, welcome back to my channel. As per your request, today I am going to explain Chit Chat means warming up of the lesson, the fall of Troy. Okay, so let's begin from the Chit Chat. In Chit Chat, first question: do you know stories from any epics or mythological poems? इट मीन्स तुम्हाला असं माहिती आहे का एपिक्स म्हणजे काय तर महाकाव्य आणि मेथॉलॉजिकल म्हणजे काय तर मॅथॉलॉजिकल म्हणजे दंतकथा ज्या असतात मॅथॉलॉजी ज्याला आपण म्हणतो त्या दंतकथेवर आधारित काही पोएम्स आहेत त्या तुम्हाला माहिती आहेत का हा प्रश्न आहे बाळांनो. तर त्याचा आन्सर आहे यस आय नो द स्टोरीज ऑफ एपिक्स रामायण अँड महाभारता. ओके नेक्स्ट क्वेश्चन हू इज युअर फेवरेट mythological कॅरेक्टर व्हॉट डू यू लाईक अबाउट दॅट कॅरेक्टर. Answer: my favorite mythological character is Ram from Ramayana. I like him for his qualities of truthfulness, sincerity, and intelligence, etc. Question 3: who is your favorite warrior? Answer: my favorite warrior is Shivaji Maharaj. If you could visit a place in the ancient world or the mythological world, which place would you choose? Which event would you like to see? पहा मग क्वेश्चनमध्ये काय म्हटलंय त्यांनी जर एन्शंट वर्ल्डमधल्या म्हणजे प्राचीन जगातल्या या मायथॉलॉजिकल जगातल्या कोणत्या प्लेसला भेट द्यायला तुम्हाला आवडेल म्हणजे भेट देण्यासाठी तुम्ही कोणती प्लेस चूज करणार म्हणजे निवडणार आणि त्याचबरोबर विच इव्हेंट वूड यू लाईक टू सी म्हणजे कोणती घटना किंवा कोणता प्रसंग पाहायला तुम्हाला त्या एन्शंट वर्ल्डमधल्या किंवा त्या मायथॉलॉजिकल वर्ल्डमधल्या कोणत्या प्रसंग पाहण्यास तुम्हाला आवडेल. आन्सर आहे बाळांनो इफ आय कुड विजिट अ प्लेस इन द एन्शंट वर्ल्ड जर मला त्या प्लेसला भेट द्यायला जर चान्स मिळाला किंवा मी जर गेली तर इन द मायथॉलॉजिकल वर्ल्ड आय वूड चूज गोकुल. तुम्हाला माहिती तर श्रीकृष्ण बालपणी कुठे राहायचे तर गोकुळामध्ये नंदबाबाच्या घरी तर ते गोकुळला भेट द्यायला मला आवडेल. आय वूड लाईक टू सी द नॉटीनेस ऑफ लॉर्ड कृष्णा आणि जे कृष्णाचं बालपण होतं त्याच्या बालपणी कृष्णा जे खोड्या करायचे तर त्या खोड्या पाहायला मला नक्कीच आवडेल. नेक्स्ट बिल्डिंग अ स्टोरी म्हणजे स्टोरी बनवा. फॉर्म ग्रुप्स ऑफ 8 म्हणजे 8 जणांचं ग्रुप बनवा. द ग्रुप लीडर प्रिपेअर स्लिप्स ऑफ पेपर फॉर ईच ऑफ द 7 पॉईंट्स गिवन बिलो अँड डिस्ट्रीब्युट्स देम अमंग द अदर्स. पहा मग तुम्ही खाली जर पाहणार त्या ह्या क्वेश्चनच्या ह्या पॅरेग्राफच्या तर तुम्हाला 7 पॉईंट्स दिलेले दिसतील जसं वन्स देअर वॉज अ हू लिव्ड इन असे पूर्ण सेंटेन्स नाही केलेले आहेत त्यांनी तर हाफ हाफ सेंटेन्स दिलेले आहेत आणि ते तुम्हाला कंप्लीट करायचे आहेत. काय म्हटलंय मग पुढे तर 7 पॉईंट्स दिलेत 8 जणांचा ग्रुप तयार करायचा आहे आणि काय करायचं आहे अजून स्लिप्स बनवायच्या आहेत पेपरच्या. ओके किती स्लिप्स तर 7 पॉईंट्स आहेत तर 7 स्लिप बनवा अँड डिस्ट्रीब्युट्स देम अमंग दी अदर्स आणि त्या ज्या स्लिप्स आहेत जे 7 आहेत पा इकडे साईडला सर्कल दिलेलं आहे हां वरती नाव दिलं आहे ग्रुप लीडर आणि त्याचबरोबर 1 2 3 4 5 6 7 असे नंबर दिलेले आहेत त्या सर्कलच्या अवतीभोवती म्हणजे ते ज्या काही तुम्ही स्लिप्स तयार करणार 7 पॉईंट्स जे दिलेले आहेत त्यांना अनुसरून त्या स्लिप्स तुम्हाला काय करायच्या डिस्ट्रीब्यूट करायच्या आहे म्हणजे या 7 जणांमध्ये वाटायच्या आहेत. द ग्रुप सीट्स इन अ सर्कल आणि हा ग्रुप काय करणार आहे तर एका सर्कलमध्ये बसणार टेकिंग देअर सीट्स अकॉर्डिंग टू द नंबर ऑन द स्लिप दे हॅव आणि त्या स्लिपवर नंबरही असणार आहे आणि जो नंबर ज्याच्याकडे आला त्या विद्यार्थ्याने त्या नंबरवर बसायचं आहे. त्याचबरोबर देन ईच वन कम्प्लीट्स द सेंटेन्स ऑन हिज ऑर हर स्लीप विदाऊट शेअरिंग इट विथ दी अदर्स आणि मग ती स्लीप ओपन करून त्याच्यामध्ये पाहायचं आहे की आपल्याला कोणता पॉईंट आलेला आहे आणि त्या पॉईंटला अनुसरून तुम्हाला काय करायचं आहे ते सेंटेन्स कंप्लीट करायचं आहे. पण ते सेंटेन्स कंप्लीट केल्यानंतर तुम्ही इतरांना सांगायचं नाही आहे लगेच. द ग्रुप लीडर कलेक्ट्स द स्लिप्स मग ते सेंटेन्स कंप्लीट केल्यानंतर जो ग्रुपचा लीडर आहे तो स्लिप कलेक्ट करेल गोळा करेल आणि काय करेल रीड्स ऑल द सेंटेन्सेस अलाउड ॲज वन कंटिन्युअस पॅसेज आणि ते जे काही सेंटेन्स आहेत प्रत्येकजण लिहिणार आहे मग प्रत्येकाकडे एक एक पॉईंट असणार आहे आणि त्या पॉईंटला अनुसरून तो सेंटेन्स कंप्लीट करणार आहे.
मग आता 7 जणांचे 7 सेंटेन्सेस कंप्लीट होतील. म्हणजे काय होईल तर एक पॅरेग्राफ तयार होईल आणि हा ग्रुप लीडर काय करेल तर तो जो पॅरेग्राफ किंवा पॅसेज तयार झाला आहे तो 1 2 3 4 या नंबर्सनुसार वाचेल. म्हणजे प्रत्येक सेंटेन्स तो वाचेल आणि डज द स्टोरी मेक सेन्स, आणि मग एक नवीन स्टोरी तयार होईल, एक गोष्ट तयार होईल आणि ती स्टोरी अर्थपूर्ण आहे का. द ग्रुप देन वर्क्स ऑन द स्टोरी टू मेक इट मोर मिनिंगफुल अँड इंटरेस्टिंग. अशा पद्धतीने तो 8 जणांचा जो काही ग्रुप असेल तो ती स्टोरी जास्तीत जास्त मिनिंगफुल म्हणजे अर्थपूर्ण आणि इंटरेस्टिंग बनवण्यासाठी प्रयत्न करेल किंवा काम करेल. ओके, म्हणजे तो सेंटेन्स जे ज्याला येईल तर ते सेंटेन्स खूप छान असं लिहिलं गेलं पाहिजे, तर ते ती स्टोरी मिनिंगफुल आणि इंटरेस्टिंग होईल बाळांनो. ओके, पहा मग विद्यार्थी मित्रांनो, आपणही आता एक स्टोरी बिल्ड केलेली, म्हणजे जे काही खाली 7 पॉईंट्स दिलेले आहेत तर त्या 7 पॉईंट्सला अनुसरून ते सेंटेन्स आपण कंप्लीट करून घेतलेत. फर्स्ट सेंटेन्स आहे वन्स देअर वॉज अ प्रिन्स नेम जॉय. सेकंड, हू लिव्ड इन अ बिग पॅलेस इन द सिटी. थर्ड, he or she ate delicious food all day and enjoyed his life. Fourth, she or he went one day to his city's market area. Fifth, there she or he saw the sufferings of his people due to heavy taxation lived by his own father, the king. Sixth, she or he was shocked to see the plight of his own people and thus wanted to help them. Seventh, that is why he thought of speaking to his father and lowering the taxes on the goods in his kingdom. ओके, आणि मग स्टोरी कम्प्लिशनसाठी आपण लास्टला एक सेंटेन्स घेतलंय. ॲज अ रिझल्ट द किंग अल्सो रिअलाइज व्हॉट रॉंग ही हॅड डन अँड हिज किंगडम बिकेम अ हॅपी वन्स अगेन. माझे विद्यार्थी मित्रांनो, आता आपण वळूयात मार्जिन क्वेश्चन्सकडे. द फॉल ऑफ ट्रॉय यामधील जे मार्जिन क्वेश्चन्स म्हणजे काय तर समासामध्ये काही क्वेश्चन्स दिलेत बाळांनो. लेफ्ट साईडला, लेफ्ट पेजच्या लेफ्ट साईडला दिसतील तुम्हाला आणि राईट पेजच्या राईट साईडला. तर ते क्वेश्चन्स आणि त्याचे आन्सर्स आपण आता पाहूयात. फर्स्ट क्वेश्चन आहे, हाऊ डीड द लोकेशन ऑफ ट्रॉय हेल्प इट टू ग्रो इन टू अ व्हेरी रिच ऑर प्रॉस्परस सिटी. या क्वेश्चनचा अर्थ काय आहे बाळांनो, तर लोकेशन म्हणजे स्थान. ट्रॉय या शहराचं स्थान, तर ह्या लोकेशनमुळे किंवा या स्थानमुळे ही सिटी कशी ग्रो झाली, कशी प्रॉस्परस झाली, म्हणजे ट्रॉय या शहराचा विकास होण्यासाठी ट्रॉय या शहराचे लोकेशन कसे उपयोगात पडले, असा त्याचा अर्थ होतो बाळांनो. ओके, आन्सर, द सिटी वॉज वेल सिच्युएटेड फॉर कॉमर्स अँड ॲग्रिकल्चर. देअर शिप्स सेल and carried goods and grains over the sea in front of the city. Many rivers and streams flowed from Mount Ida. Well-watered and fertile valleys among the hills grew corn in fertile fields. Cattle were reared on the rich grass of the meadows. So, Troy became a rich or prosperous city. Next question, how were the Trojans protected during war time? ट्रोजन्स म्हणजे काय तर ट्रॉय शहरात राहणारे लोक, तर यांचं संरक्षण वॉर टाईम म्हणजे युद्ध काळामध्ये कशा प्रकारे होत होते. आन्सर, द ट्रोजन्स हॅड बिल्ट अ स्ट्रॉंग वॉल अराउंड देअर सिटी टू प्रिव्हेंट द एनिमी अटॅक फ्रॉम द सी. द ग्रेट गेट्स ऑफ द वॉल वेअर केप्ट क्लोज इन टाईम ऑफ वॉर. They were safe from all attacks by the walls surrounding the city as well as by the hills behind the city. Next question, what was the cause of the 10-year-old war between the Greeks and the Trojans? म्हणजे ग्रीक आणि ट्रोजन्समध्ये जे वॉर झालं, 10 वर्ष जे वॉर चाललं, जे युद्ध चाललं, त्याचं कारण काय होतं. आन्सर, Paris, a prince of Troy, had persuaded Helen, wife of the great king Menelaus, to elope with him. The Greeks wanted to take revenge on Troy and laid siege to the city. The fight began and the war continued for 10 long years.
Question 4th. Who were the brave heroes on either side who were killed in the war? How? म्हणजे काय? तर प्रत्येक बाजूचे कोणते असे शूर योद्धे होते जे युद्धात मारले गेले आणि ते कसे मारले गेले म्हणजे कशा प्रकारे मारले गेले? आन्सर. Great heroes on both sides were killed in the course of time. Hector was killed by Achilles. Achilles himself was killed later on by a poisoned arrow that entered his heel. The Prince of Troy, Paris, was also killed by a poisoned arrow. And next question. Read the story and retell it in your mother tongue. When you retell a story, you tell it using your style and not translate it word by word. काय म्हटलंय बाळांनो? रिटेल म्हणजे काय तर परत सांगा. आणि ही जी काही स्टोरी आहे ट्रॉय या शहराची, तर द फॉल ऑफ ट्रॉय ही स्टोरी तुम्हाला काय करायची तुमच्या मदर टंगमध्ये. मदर टंग म्हणजे काय तर आपली मातृभाषा. मातृभाषामध्ये परत सांगायची. व्हेन यू रिटेल अ स्टोरी, आणि जेव्हा तुम्ही ही स्टोरी सांगणार परत, तेव्हा टेल इट युझिंग युअर स्टाईल. स्वतःची स्टाईल वापरायची, स्वतःची भाषाशैली वापरायची आहे. अँड नॉट ट्रान्सलेट इट वर्ड बाय वर्ड. आणि ही जी स्टोरी आहे तर प्रत्येक शब्द आणि शब्द तो ट्रान्सलेट करायचा नाही, म्हणजे भाषांतरित करायचं नाही आहे. तर आपल्या स्वतःच्या स्टाईलने ती स्टोरी सांगायची बाळांनो. म्हणजेच काय तर ती स्टोरीचा जो प्लॉट आहे, जी कथा आहे, ती तुमच्या पद्धतीने वर्ड बाय वर्ड ट्रान्सलेट न करता सांगायची आहे. म्हणून आता तुमच्या भाषेत तुमच्या शैलीने ही तुम्हाला स्टोरी सांगावी लागेल किंवा लिहावी लागेल. म्हणून मी त्याचा आन्सर काही दिलं नाही बाळांनो. ओके. माझ्या विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहत जा आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबही करा. थँक्यू.